संक्रांत जवळ आली की तिळाचे लाडू म्हणा, तिळाच्या वड्या म्हणा किंवा गुळाच्या पोळ्या ह्या नेहमी केल्या जातात. पण आणखीन एक संक्रांतीला वेगळा प्रकार केला जातो. एक म्हणजे रेवड्या असतात आणि तिळपापडी असते. तिळपापडी म्हणजे काय की छान पातळ पापडासारख्या तिळाच्या वड्या केल्या जातात. आज आपण त्या तिळपापड्याच कशा करायच्या आहेत ते बघूयात. नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण तिळगुळाच्या वड्या किंवा तिळगुळाचे लाडू किंवा गुळाच्या पोळ्या कशा करायच्या मागच्या एपिसोडमध्ये बघितले आणि ते तुम्ही व्हिडिओज नक्की बघा. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ते सांगितलं आहे. पण ह्या वेळेला मात्र आपण तिळपापड म्हणजेच तिळगुळाचे पातळ अशा वड्या म्हणूयात त्याला, तिळगुळाचे पातळ पापडासारख्या वड्या कशा करतात ते आपण बघणार आहोत. अतिशय झटपट होणारे, मुख्य म्हणजे पाक एक तारी करायचा किंवा 2 तारी करायचा असा काही प्रकार नाही आहे. साखर चांगली विरघळून घ्यायची, तीळ टाकायचे आणि आपले तिळपापड तयार आहे की नाही. जितक्या झटपट मी सांगते आहे तितक्याच झटपट हे तिळपापड होतात. चला तर मग बघूयात हे कसे करायचे ते. आता तिळपापडी करण्याकरता आपल्याला 2च गोष्टी लागतात बरं का. जेवढे आपण तीळ घेणार असू, म्हणजे आता हे 1 वाटी आपण तीळ घेतलेत तेवढीच साखर घ्यायची. हे तीळसुद्धा 2 प्रकारे मिळतात. एक साधे तीळ असतात आणि गावरान तीळ असतात. गावरान तीळ जरा खमंग लागतात, ते घेतले आपण तरीसुद्धा चालू शकतं. हे तीळ जे आहेत हे आपण पहिल्यांदा थोडेसे भाजून घेतलेले आहेत. आता आपण कसं करायचं ते बघूयात. त्याच्याकरता पहिल्यांदा आपण 1 वाटी साखर ह्याच्यात घातली. साखर घातल्यानंतर आपण तिला हलवायचं नाही आहे. जरा साखर पातळ होईल तोपर्यंत आपण मोठा गॅस तसाच ठेवायचा. याच्यात पाण्याचा वापर करायचा नाही, काही नाही. अगदीच जर आपल्याला भीती वाटत असेल तर अगदी अर्धा किंवा 1 चमचा साखर विरघळण्यापुरती पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकतं, पण नाही घातलं तरीसुद्धा चालतं. आता तुम्हाला दिसते का ही साखर आपली आता थोडी थोडी विरघळायला लागली, हो की नाही. आता मात्र आपण या साखरेकडे लक्ष द्यायचं आहे. गॅस थोडा लहान केला तरी चालतो आणि आपण आता ही साखर पूर्ण पाकासारखी विरघळून घ्यायची. आत्ता जसं आपण साखर घेतली तसंच आपण गूळ घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. बस एवढंच काम आहे की साखर पूर्ण विरघळून घ्यायची. त्याच्याकरता गॅस आपला थोडासा मोठाच आहे, अगदी काही बारीक केला नाही, कारण अगदी बारीक केला ना जळेल या भीतीने, तर मग ती साखर विरघळतच नाही. त्यामुळे गॅस मोठा ठेवणं हे आवश्यक असतं आणि आपला हात मात्र भराभरा त्या साखरेत फिरणंही तेवढंच आवश्यक असतं. गॅस मध्यम आहे. आता मात्र आपण अगदी लक्षच ठेवायला पाहिजे. कुठल्याही मिनटाला आपल्या साखरेचा पाक होऊ शकतो. आणि जरी आता हे खडे दिसले ना तरी त्याची काही काळजी करायचं कारण नाही बरं का. ती सगळी साखर विरघळून जाईल. आणि नेहमी ज्या वेळेला आपण साखरेचा असा पाक करतो त्यावेळेला भांडं हे पसरट असावं, पातेल्यात करू नये. तुमच्या लक्षात आलं का आता आपली साखर पूर्ण विरघळून गेलेली आहे. थोडेसेच काही 1-2 असे साखरेचे कण दिसत आहेत आपल्याला, तेही आपले विरघळतील. 1 वाटी साखर विरघळायला आपल्याला साधारण 3 ते 3.5 मिनटं लागले. आता हा साखरेचा पाक अगदी मधासारखा झाला आहे, हो की नाही. आता ह्याच वेळेला आपण याच्यामध्ये थोडीशी वेलदोड्याची पूड आपल्या आवडीप्रमाणे ऑप्शनल आहे, नंतर थोडेसे पिस्त्याचे काप आणि आता हे जे आपले 1 वाटी तीळ ठेवलं आहे की नाही हे आपण ह्याच्यामध्ये घालायचं. आणि तीळ घातल्यानंतर हे सगळं आता आपण एकजीव करून घेणार आहोत. आपल्याला हवं असेल तर आणखीन थोडेसे खमंग भाजले तरीसुद्धा चालू शकतात, आहे की नाही. आता हे आपलं छान एकत्र झालेलं आहे. आपण गॅस लागली बंद करायचा, असाच पुन्हा ठेवायचा नाही बरं का, नाही तर आपल्या तिळपापडीचा रंग बिघडण्याची शक्यता असते. याच्यात आपण गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या असतात, त्यात एक अर्धा चमचा जरी आपण घातल्या तरीसुद्धा चालू शकतं. आता हे आपलं चांगलं गोळा करून घ्यायचं आहे. आपण अगदी 1 थेंबभर मी तूप घालणार आहे, त्याच्यामुळे आपले तिळपापडी चांगले चमकदार होणार आहेत बरं का. आता हे सगळा गोळा झाला आहे की नाही आपला चांगला एकत्र झाला आहे, हा आपण आता लाटायला घेऊयात. असं याच्यावर टाकल्यानंतर हे थोडंसं असं एकत्र करून घ्यायचं बरं का, म्हणजे मग ते छान होतं. आणि आता ह्याच्यावर आपण आपले हे जे पिस्ते आपण चिरून ठेवले त्याच्यावर असे छान पसरून घेऊयात. आणि आपलं जे लाटणं आहे की नाही या लाटण्यालाही तुपाचा हात लावलेला आहे. या लाटण्याने आपण आता हे चांगलं पातळ जितकं आपल्याला लाटता येईल तितकं लाटून घ्यायचं. आता हे आपले छान लाटून झाले. वरती पिस्त्याचे आपण काप टाकलेत. आपल्याला जितकं पातळ हवं असेल तसं आपण लाटलं तरी चालतं. याचा आकार एखाद्या वेळेला कमी जास्त होतो, त्याच्याकरता आधीच थोडंसं ते
मळून घेतलं की त्याचा आकारही छान येतो. आणि असे हे आपले छान तिळपापड तयार झालेत. काही नाही, आता आणखीन एक अर्ध्या एक तासामध्ये छान ते गार होतील. गार झाल्यावर त्याचे आपण तुकडे करून ठेवून द्यायचे. आहे की नाही, किती झटपट झाल्या. नक्की करून बघा, कारण संक्रांतीला अजून 5-6 दिवस वेळ आहे की नाही. या आधी करून ठेवल्या तरीसुद्धा चालतात, महिनाभर टिकतात, काही प्रॉब्लेम येणार नाही आणि खायलाही कुडूम कुडूम. त्यामुळे बच्चे मंडळींना आणि सगळ्यांनाच हे तिळपापड नक्कीच आवडतील. नक्की करून बघा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघते. धन्यवाद.